जाग पुन्हा महाराष्ट्र, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माझ वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, भाजप एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव लोकांची भेट झाली आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्वीकार केला आहे, त्यांचे आशीर्वाद दिले आहे आणि आम्ही जेव्हा पण लोकांसोबत फिरते तर जे पण प्रॉब्लेम्स आहे ते आम्ही सगळे लिहून घेतले. आता आम्हाला सांगितलं की राशन ऑफिसमध्ये त्यांच्या जे मशीन आहे ते खूप स्लो प्रमाणे चालत आहे, इंटरनेट नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, लोकांना पूर्ण दिवस थांबावा लागते. तर हे सगळं फिरताना आम्हाला बरं पडते कारण ग्रासरूट लेवलवर काय प्रॉब्लेम्स आहे ते आम्हाला आज कळलं आणि नक्की आपण त्याच्यावर ध्यान देऊया, लक्ष ठेवूया आणि ते सॉल्व्ह करूया लवकरात लवकर.